नमस्कार. आज यांचा बर्थडे होता. नाव यशवी. जसं प्रिन्सेसचं डेकोरेशन होतं तर आपण यांनाच विचारलं की तुम्हाला ह्या यशवीचे मॉम डॅड आहे यांनाच विचारलं आपण की डेकोरेशन कसं होतं. डेकोरेशन खूपच सुंदर होतं, छान होतं. आम्ही जसं सांगितलं त्याहून बेटर केलेलं त्यांनी आणि खूपच सुंदर केलं. मला तरी खूप आवडलं. छान आहे. कमी वेळेत पण त्यांनी मस्तच केलं. थँक्यू सो मच. कॉर्डिनेशन पण छान होतं. तिला पण आवडलं. त्यातल्या त्यात तुम्ही पण आम्हाला खूप सांभाळून घेतलं आणि खूप सहयोग केलात. आणि तुम्हाला अजून काय फीडबॅक बॅनर बद्दल, बलून बद्दल, क्वालिटी सर्व? बॅनर सुद्धा खूप सुंदर केले त्यांनी आणि बलून्स वगैरे खूपच सुंदर लावलेत. आम्ही सांगितलं त्याहून पेक्षा छान केले त्यांनी. जशी आयडिया दिली त्यांनी अजून आयडिया देत गेले ते आणि छानच केले. थँक्यू सो मच. असा तुमचा पॉझिटिव्ह रिप्लाय फीडबॅक मला खूप माझ्या आयुष्यासाठी एनके इव्हेंटसाठी खूप कामाला येईल. आणि एनके इव्हेंटच्या टीममधून सांगतो त्यांच्याकडून मी तुम्हाला धन्यवाद करतो की तुम्ही आम्हाला खूप सहयोग दिला. असा सहयोग, असाच आशीर्वाद आम्हाला सर्व क्लायंटकडून भेटून दे हीच एक विनंती. थँक्यू सो मच.